लग्नाबद्दलच्या काही प्रत्येक मुलीच्या काही संकल्पना असतात की मला असं करायचं तसं करायचं, पण आत्ताच्या कोविडच्या ह्या सिच्युएशनमध्ये सगळेजणं खूप फायनान्शियल स्ट्रेस आहेत, काहींना मेंटल स्ट्रेस आहेत, सगळेजणं खूप जास्त घाबरलेले आहेत, त्यामध्ये मग मला असं थोडं वाटत होतं की माझ्याकडून थोडंसं काहीतरी सहकार्य आपल्या समाजासाठी असावं, त्यामुळे मग मी ही कल्पना थोडी आईला सांगितलं की माझ्याकडून काही होईल का, तर माझ्या आईनी थोडंसं मला मदत केली आणि त्यामुळे मग आम्ही आमच्या लग्नाच्या दिवशी इथे विवाह करण्याचं ठरवलं. मला वाटलं होतं की आपलं लग्न साध्या पद्धतीने होईल, पण लग्न नंतर माझ्या सासूबाई माझी मेवणी यांनी ठरवलं की लग्न आपण तिकडे करू. मग इथे आलो, इथे वेगळंच वातावरण मला सूट झालं. अक्षरशः बोलता बोलता माझ्या डोळ्यातून पण पाणी येऊन गेलं होतं ह्या पेशंटची कंडिशन बघून. रेग्युलर असे लग्न होतात, मुलं नाचतात, नवरदेव जे मंदिरात जातो असं हे काहीच झालं नाही माझ्या इथे. इथे कोविड केअर सेंटरमध्ये सर्वसाधारण पद्धतीने लग्न पार पडलं, त्यातच मोठेपणा आहे. आजकाल काय होत आहे, पेशंट पॉझिटिव्ह झाल्यानंतर त्यांना खूप दूर लोटलं जात आहे, त्यांना जवळ येऊ दिलं नाही जात आहे, त्यांच्यामध्ये आपुलकी, आपलेपणा, आदर, दिलासा या सगळ्या गोष्टी लोप पावत चाललेल्या आहेत. त्यामुळे मग मला मनातून इच्छा होती की मी ह्या सगळ्यांना आपलंसं करावं. पोस्ट वेडिंग व्हावं, प्री वेडिंग व्हावं, खूप छान छान फोटोज हे सगळं व्हावं, पण त्यामध्ये ना खूप आम्ही पैसे वेस्ट करतो. पण हे ज्यावेळेस कोविड सिच्युएशनमध्ये आम्ही ज्यावेळेस आमचे जे काही पैसे होते ते कोविड सेंटरला दिले, त्यातून ह्या लोकांची फॅसिलिटी, सॅनिटायझर वगैरे, फलहार वगैरे त्यांना दिलं, त्यामुळे आम्हाला मानसिक म्हणजे आतून मनातून खूप छान वाटतंय. आम्ही आणि माझ्या सासरच्यांनी 25,000 रुपये दान केले गेले इथे पेशंटला. व्यवस्थित जेवण भेटावं, फळहार भेटावं वगैरे, टॅबलेट भेटावं, त्यासाठी दान पण केलेलं आहे आणि पुढे पण आम्ही दान करत राहू.